ओम प्रकाश दादाप्पा यांच्या हस्ते मर्चंट पतसंस्था जव्हार या संस्थेच्या नेट बँकिंग प्रणाली उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न. दिनांक 21/8/2023 रोजी मर्चंट नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित जव्हार या संस्थेमार्फत नेट बँकिंग प्रणाली उद्घाटन समारंभ माननीय ओम प्रकाश दादाप्पा उर्फ काकासाहेब अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था व फेडरेशन लिमिटेड मुंबई भारताचे प्रतिनिधित्व एशियन कॉन्फिगरेशन क्रेडिट युनियन यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर माननीय शिरीष कुलकर्णी जिल्हा व उपनिबंधक सहकारी संस्था पालघर व मसूद अत्तार उपाध्यक्ष विक्री व विपणन नेटविन सिस्टम्स आणि सॉफ्टवेअर या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत काका यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्यादरम्यान महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओम प्रकाश दादाप्पा उर्फ काकासाहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय. त्याचबरोबर मर्चंट पर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नवनिर्वाचित चेअरमन संदीप वैद्य यांनी देखील सर्व संस्थेचे सभासदांना व व्यापारी वर्गांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. तसेच मर्चंट संस्थेचे संचालक दिलीप तेंडुलकर तसेच सर्व संचालक मंडळ व बँक मॅनेजर तसेच सर्व कर्मचारी वर्ग या सर्वांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोलाचं योगदान दिलंय. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचंय, तुमच्या हातात असलेल्या मोबाईल बँकिंग मध्ये मर्चंट बँकेच्या नावाने जे एक ऍप असेल जे लवकरच आता गुगल प्ले स्टोर वरती देखील डाउनलोड करता येणार आहे, जे गुगल प्ले स्टोर मधून तुम्हाला डाउनलोड करायचे त्याची एक ऑथराइज लॉगिन आय डी पासवर्ड असेल जो तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल वरती येईल आणि त्या मोबाईल बँकिंगच्या लॉगिन आय डी पासवर्ड नंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या माहितीची सगळी इन्फॉर्मेशन 23 मार्च मध्ये निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर आपण पुढे आधुनिकीकरण किंवा जे काय जगात नवीन चाललंय हे पाहायला जायचं ठरवलं आणि ते पाहायला जायचं ठरवत असताना एकमेव संस्था आमच्या डोक्यात आली ती म्हणजे कोपरगावची काकांची असलेली संतापली. आणि मला वाटतं की आम्ही एप्रिल महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आम्ही सर्व संचालक मंडळ काही आमचे जुने ज्येष्ठ मंडळी असे आम्ही कोपरगावला गेलो. गेल्यानंतर मला विशेषतः सर्व जवळच्या जे ज्येष्ठ सभासद संस्थेचेच आहेत असं नाही तर गावातले नागरिक पण आहोत का, कोपरगावला कधी तुम्ही गेलात ना तर शिर्डीला जसे जा तसे कोपरगावला पण जा, कारण शिर्डीला साईबाबा आहे तर कोपरगावला काकासाहेब आहेत, एवढं मोठं स्थान काकासाहेबांनी तिथे निर्माण केलं. नासिबा आम्ही गेलो, गेल्यानंतर ती संस्था पाहिल्यावर लक्षात आलं का महाराष्ट्रातलं सहकार क्षेत्र किती मोठं आहे आणि किती समृद्ध आहे. एवढी मोठी इमारत, एवढं सर्व तिथलं हे आणि 900 कोटीच्या ठेवी एका पतसंस्थेच्या रियाजबाई 900 कोटीच्या ठेवी असणं ही किती मोठी गोष्ट आहे आणि किती मोठी तपश्चर्या आहे आणि लोकांचा किती मोठा विश्वास आहे. आणि नंतर गेल्यानंतर आमच्या जेव्हा तिची माहिती घेतली तेव्हा तिथले कर्मचारी तिथला एकंदर असलेला अधिकारी वर्ग आणि काकासाहेबांना पाहिल्यावर काकासाहेबांनी आम्हाला दिवसभर त्यांचा दिला, नुसता दिला नाही जेवल्याशिवाय आम्हाला काकासाहेबांनी सोडलं. आणि त्याच्यात एकदा चर्चा होत असताना काकासाहेबांना बोललो, काकासाहेब आपण यापूर्वी 1 लाखापर्यंत होत पण आमच्या मर्चंट नागरी सहकारी पतसंस्थेच्या तब्बल 7 लाख रुपये पर्यंतच्या ठेवी केवळ लिक्विडिटीच्या आधारे सुरक्षित आहे. म्हणजे इतकी भक्कम आर्थिक परिस्थिती असलेली ही संस्था आहे त्याच्यावर सभासदांना जव्हारच्या नागरिकांना मी एक कळकळीची विनंती केली, आपण सर्वांनी आपले व्यवहार या मर्चंट नागरी सहकारी पतसंस्थेतच करावे. इतरही पतसंस्था आहेत, जनकल्याण आहे, अर्बन बँक आहे, आणि बँकांना तर आम्ही आमचा मोठा भाऊ समजतो. या सर्व पतसंस्थांमध्ये तुमच्या ठेवी ज्या सुरक्षित आहेत त्याचं आणखी एक कारण असं आहे की राष्ट्रीयकृत बँका असोत किंवा खाजगी बँका असोत त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला ती मंडळी ओळखतात का हो, तुम्हाला सर्व्हिस कशा प्रकारची देतात आणि या पतसंस्थांमध्ये तुम्हाला सर्व्हिस सेवा कशा प्रकारची मिळते याचा विचार करा. आम्ही आपुलकीनं वागणारी माणसं आहोत, आम्ही विश्वासानं वागणारी माणसं आहोत. आणि आणखी एक तुम्हाला मी मुद्दाम सांगू इच्छितो की राष्ट्रीयकृत बँका आणि खाजगी बँकांमध्ये ज्या तुम्ही ठेवी ठेवता, मी माझ्या कोपरगावचा राहणार आहे, मी कोपरगावमध्ये गेल्या 6 महिन्यापूर्वी 31/3/2023 मी एक आढावा घेतला की
आणखी माझ्या गावामध्ये 8 राष्ट्रीयकृत बँका आहेत, 9 खासगी बँका आहेत. या सर्व बँकांच्या मिळून ठेवी ज्या आहेत त्या 1200 कोटी रुपयाच्या आहेत आणि एकट्याच्या 900 कोटी रुपयाच्या आहेत. तो भार बघा. परंतु या 1200 कोटी रुपयांच्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींपैकी माझ्या गावामध्ये किती खर्च वाटप केलं गेलं याचा जेवढेच मी आढावा घेतला, फक्त 245 कोटी रुपयाचं कर्ज वाटप हे माझ्या गावामध्ये वाटलं गेलं. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.